हुस्न तेरा तौबा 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 तौबा. वो आणि पदेता. अरे गर्दी दार उघड रे. किती रे पप्पा ते टॉयलेटात राहून किती पदेता. आणि काय तू सिंगिंग कॉम्पिटिशन असं मरे रवींद्र भवनात केन्ना ते 2 ऑक्टोबराक. 2 ऑक्टोबराक. अरे आणि ते किती फॉर्म बी दिला तातूंत फिमेल बी दिला. ईमेल नाही रे ते ईमेल. हा तेच ते फॉर्म मेलान तुझ्यान भरपा आता. मेल करना तुझ्यान डायरेक्टली पार्टिसिपेट जावपा आता. ऑर्गनायज कोण करता. अप्रूप. अप्रूप. ए लाव. तुम्ही याद दवरात अप्रूप कला पंगड गोंय आयोजित करता ऑल गोवा हिंदी फिल्म सॉंग्स कॉम्पिटिशन सिनियर आणि ज्युनियर या 2 गटात. आयतारा 22 सप्टेंबराक जातलो सिलेक्शन राउंड. ब्लॅक बॉक्स रवींद्र भवन. आयजूच तुमचे रजिस्ट्रेशन करात. धाडात अप्रूप गोंय @gmail.com. अधिक माहिती खातीर कॉल करात 9175186901. ना जाल्यार 22 तारखेर दनपारां 1 वरां मेरेन डायरेक्ट एंट्री दिवं येता.